सध्या आम्ही जाणा की गोंया फिल्म फेस्टिवल चालू आसा आणि त्या निमतान वेगवेगळ्यो शॉर्ट फिल्म्स नॉन फीचर फिल्म्स आमकां गोंया पळोवपाक मेळटा. ह्याच एका शॉर्ट फिल्माचे डिरेक्टर आयज आमच्या वांगडा आसा सर प्रथमेश महाले. सर वेलकम टू आवर शो फर्स्ट ऑफ ऑल. हाय. कसं वाटतंय गोव्याला येऊन? हा माझा मराठीत बोलू. हां चालेल. हा माझा पहिला एक्सपिरियन्स आहे. सो इट्स गुड. इफीचं जो वातावरण आहे, सगळे फिल्म मेकर्स आहे तिथं. सो इट्स अ नाईस एन्व्हायरमेंट. तसं बघायला गेलं तर यू आर वन ऑफ द यंगेस्ट डायरेक्टर ज्याची फिल्म इफ्फीसाठी सिलेक्ट झाली आहे. यू आर डुईंग यू आर इन द 4th year ऑफ द ग्रॅज्युएशन राईट. सो कसं वाटतंय आपली फिल्म पहिला प्रोजेक्ट तुझा म्हणजे सिलेक्ट झाला आहे इफ्फीसाठी, कसं वाटतंय? हां, एक चांगला एक्सपिरियन्स आहे आणि इट्स अ व्हेरी मोटिवेशनल ऑल्सो फॉर अपकमिंग प्रोजेक्ट्स. सो आता इकडे आल्यानंतर मी जे वर्ल्ड सिनेमा बघितला अँड नाव आय एम गोइंग टू गो बॅक टू माय पुणे. सो तिकडे जाऊन मग एक वेगळ्या लेवलवरती विचार करायला सुरुवात होईल माझी आणि एक वेगळा स्तर गाठायचा मी प्रयत्न करेन आणि हे इन्स्पिरेशन इफीच्या अशा माध्यमातून येत आहे. जो शॉर्ट फिल्म आहे तुझी ती आहे प्रदक्षिणा आणि त्याची स्टोरी बघायला गेली तर एक सासऱ्याची आणि सुनेची आहे जिचा नवरा मेलेला आहे, वारलेला आहे. सो कशी आहे स्टोरी, काय आहे प्लॉट, काय आहे सिनॉप्सिस, काय आहे तुझ्या पिक्चरची? सो ही एक जर्नी आहे दोन कॅरेक्टरची. एक सासरा आहे आणि एक सून आहे जी रिसेंटली विधवा झालेली आहे. 1-2 महिन्याचा काळ गेलेला आहे. सो जो सासरा आहे तो तिच्या सुनेला परत तिच्या माहेरी सोडायला जात आहे आणि तेव्हा त्याच्या मनामध्ये विचार चालू आहे की हिचं दुसरं लग्न करायचं. पण जी विधवा सून आहे तिला परत शिकण्याची इच्छा आहे. ती एक हुशार मुलगी आहे, तिला शिकायचं आहे. पण ते दोघंही एका सोसायटल बबलमध्ये असल्यामुळे त्यांचे जे स्वप्न आहे, त्यांना जे करायचं आहे आणि त्यांना जे भविष्य गाठायचं आहे ते गाठू शकत नाही आहे. जे त्यांचे सामाजिक स्थिती आहे, सामाजिक परिवाराची जी स्थिती आहे त्यामुळे. सो त्या बबलमधून कसे अटकलेले आहेत त्याची ही स्टोरी आहे. कसा आला विचार मनात की एवढी सेन्सिटिव्ह असा विषय हा आणि सेन्सिटिव्ह टॉपिक असल्यामुळे सहजासहजी लगेच तुला येत नाही, पण तिच्या डोक्यात कसा आला विचार हा? सो मोस्टली जे पण कन्सेप्ट आणि आयडियाज असतात ते मला येतात थ्रू ट्रॅव्हलिंग. सो माझा जो मेन मोटिवेशन आहे, ट्रॅव्हलिंग करताना मी लोकांना पाहतो, त्यांना ऑब्झर्व करतो. सो त्यांच्यावरून मला आयडियाज येत असतात. सो या फिल्मची इनिशियल आयडिया अशी होती की एक व्यक्ती आहे जो गावाकडून आला आहे आणि तो गावातून शहरामध्ये आला आहे आणि शहरामध्ये एक दिवस तो व्यतीत करतो आणि तिथून निघाल्यानंतर शहरातून जेव्हा तो रात्री परत जातो त्याच्यामध्ये एक थोडासा बदल असतो शहरात आल्यामुळे. सो या फर्स्ट लाईनपासून मी सुरुवात केली होती आणि त्यानंतर मग कॅरेक्टर्स ॲड होत गेले. हे जे 2 कॅरेक्टर्स मी फिल्ममध्ये टाकलेले ते माझ्याच आयुष्यातून आलेले आहेत, माझ्याच परिवारात ते कॅरेक्टर्स आहेत. सो त्यांच्या कॅरेक्टरिस्टिकचं इन्स्पिरेशन घेऊन मी एक ही फिक्शनल स्टोरी लिव्ह केली. तुला आजच्या जो यूथ आहे आमचा त्यांना काय मेसेज द्यायचा आहे, कारण तू पण एक यंगस्टर आहे आणि तुझी फिल्म तुला करायला आवडतात, काय मेसेज द्यायचा आहे आजच्या यूथला तुला? एक गोष्ट जी सांगू शकेल की आजचा जो यूथ आहे जो ज्या गोष्टी एक्सप्लोअर करायला पाहिजे तेवढा एक्सप्लोअर करत नाही आहे. इन टर्म्स ऑफ फिल्म्स, इन टर्म्स ऑफ नॉलेज, इन टर्म्स ऑफ कंटेंट, इन टर्म्स ऑफ हिस्ट्री, इन टर्म्स ऑफ रीडिंग. सो आजच्या यूथने मोर दॅन सोशल मीडिया बाकीच्या अजून प्लॅटफॉर्म एक्सप्लोअर करायला पाहिजे आणि ते एक्सप्लोअर करून स्वतःला ग्रो करायला पाहिजे. सो दॅट्स माय ॲडवाईस. तू आता सध्या शिकतोय आणि त्यामुळे स्टडीज आणि तू पिक्चर करणं हे कसं मॅनेज केलं तुझं? ॲक्च्युली मी फिल्म अँड व्हिडिओ डिझाईन हा माझा कोर्स आहे डिझाईन इन्स्टिट्यूटमध्ये. सो हा कोर्स मेनली फोकस करतो इंडिपेंडेंट फिल्म मेकिंगवरती. सो या तर डिझाईन लर्निंगमध्येच आम्हाला फिल्म लर्निंग पण आहे. सो त्यात कोर्समध्ये मी ही फिल्म केलेली आहे. तू सांगितल्याप्रमाणे लोकांनी तुझा मेसेज चांगल्या रीतीने घ्यावा की आम्ही एक्सप्लोअर करत राहिलं पाहिजे. तुझ्या फिल्मसाठी खूप खूप शुभेच्छा आणि परत आमची भेट होत राहू दे असे म्हणतो आणि इथे थांबतो. धन्यवाद.